अरे राहल म्हणून तुम्हाला बहुत खराब आहे पण आणि तुम्ही काही ते मना करू जा अरे ते मला खाऊ आई लव अरे राहल तुम्ही एवढी आमच्या काही आणि असा हम मजेदार भला पा अरे तब मौत से कौन जान अरे जानिबा तो मौत से जानिबा हां मोर वडे और 5 वर्षरे पुआ छी अरे